Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with C++ series. आजचा आपला लेक्चर नंबर 4 आहे आणि आपले C++ ची सिरीज सुरू आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहे ॲडव्हांटेजेस ऑफ C++. तसं आपण पहिल्या लेक्चर्समध्ये व्हॉट इज मीन बाय C++ आणि त्याचे 2-3 ॲडव्हांटेजेस पाहिले होते. पण मी जेव्हा पेपर पॅटर्न तुमचा बघितला तर त्याच्यामध्ये सेपरेटली ॲडव्हांटेजेस ऑफ C++ असा क्वेश्चन फ्रेम केलेला आहे. C++चे ॲडव्हांटेजेस हे मोस्टली एक्झाममध्ये विचारलेलं आहे आणि मी जेव्हा काल पेपर पॅटर्न तुमचा बघत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की ॲडव्हांटेजेसचा एक सेपरेट क्वेश्चन विचारला जातो. सो म्हणून मी एक विचार केला की आपण ॲडव्हांटेजेसचा एक सेपरेट क्वेश्चन तयार करू. सो आजचा आपला लेक्चर आहे ॲडव्हांटेजेस ऑफ C++. आणि तो कधी आला ते पण मी तुम्हाला सांगते की कोणत्या पेपरमध्ये तुम्हाला ॲडव्हांटेजेस विचारलेले आहेत. मार्चच्या 2012च्या एक्झाममध्ये ॲडव्हांटेजेस ऑफ C++ विचारलेले आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर ॲडव्हांटेजेस कधी विचारले 2003च्या पेपरमध्ये, 2018च्या पेपरमध्ये सेपरेट क्वेश्चन आहे ॲडव्हांटेजेस ऑफ C++. सो म्हणून आज आपण बघणार ॲडव्हांटेजेस ऑफ C++. मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की ऑब्जेक्ट बेस्ड प्रोग्रामिंग अँड ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग याच्यातला थोडासा डिफरन्स पाहिला होता. याच्यामध्ये आपण काय काय यूज करतो ते बघितलं होतं. डेटा हायडिंग, एनकॅप्सुलेशन, इनहेरिटन्स. देर आर सो मेनी थिंग्स आर ऑलरेडी इन्व्हॉल्व्ड इन द लास्ट lecture. Okay, so if you missed that video, go in the description or check out the playlist of C++ from our CS Academy channel. And first of all, please subscribe our channel, hit the bell icon, and please share our channel. Okay, please do comment. If you have any query, let me know in the comment section. If you have any help regarding your computer science subject as per your exam point of view, please do comment. I will always here to help you guys. Okay, so तुमच्या सगळ्यांचं कम्प्युटर सायन्स या सब्जेक्टसाठीच मी तुम्हाला हेल्प करायला इथे आहे. तुम्ही मला प्लीज कमेंट करू शकता आणि प्लीज व्हिडिओ कसा वाटतोय ते पण मला सांगा. तुम्हाला कळतोय का? कारण तुमच्या एक कमेंटनी मला खूप मोटिवेशन मिळते गाईज. प्लीज डू कमेंट, लाईक करा आणि प्लीज शेअर करा प्लीज. ओके, सो लेट्स स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ. ॲडव्हांटेजेस ऑफ C++, लेक्चर नंबर 4. सो क्वेश्चन फ्रेम कसा होऊ शकतो? क्वेश्चन 2018च्या एक्झाममध्ये की 2012च्या एक्झाममध्ये क्वेश्चन कसा विचारला गेला होता? तर क्वेश्चन अशा प्रकारे विचारला गेला होता की स्टेट एनी 6 प्रिन्सिपल ॲडव्हांटेजेस ऑफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगचे कोणते पण 6 ॲडव्हांटेजेस लिहा, असा क्वेश्चन फ्रेम झाला होता. आणि हा क्वेश्चन होता 3 मार्कांसाठी. 3 मार्कांसाठी त्यांनी 6 प्रिन्सिपल ॲडव्हांटेजेस विचारले होते आणि ते ॲडव्हांटेजेस आपल्याला लिहायचे होते. तर तुम्हाला किती मार्क्स मिळणार होते? 3 मार्क्स. ओके, सो आता आपण बघू ॲडव्हांटेजेस ऑफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. फर्स्ट इज थ्रू इनहेरिटन्स एलिमिनेट द रिडंडंट कोड अँड एक्सटेंड द यूज ऑफ एक्झिस्टन्स क्लासेस. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा काय यूज करतो? इनहेरिटन्स. आता इनहेरिटन्सचा अर्थ मी तुम्हाला आधीच सांगितला की पॅरेंट्सच्या प्रॉपर्टीज कोणाला? चाइल्डला. म्हणजे यांची जी प्रॉपर्टी आहे ती चाइल्डला यूज करेल चाइल्ड. म्हणजे चाइल्डला नवीन करायची गरज आहे का? चाइल्डला न्यू काही करायची गरज आहे का? नाही. म्हणजे हे काय करतो? जो ऑलरेडी आहे त्यालाच यूज करतो. म्हणजे पॅरेंट्सचं चाइल्डला यूज करतो. ओके, त्याला म्हणतात इनहेरिटन्स. हे इनहेरिटन्स आपण कालच बघितलं किंवा मागच्या एलिमिनेट द रिडंडंट कोड. म्हणजे एकच इन्स्ट्रक्शन, नंबर ऑफ इन्स्ट्रक्शन जर परत आपल्या प्रोग्राममध्ये येत असतील तर तो काय करेल? आधीच ज्या प्रोग्रामचं काम आहे त्या प्रोग्रामला तो लिहून ठेवेल. म्हणजे आता एक कोड आहे, सपोज एक कोडमध्ये 111 असं सपोज एक्झाम्पल आहे. हे असं आपण प्रोग्राम लिहत नाही, हे एक्झाम्पल आहे. सपोज 111 खूपदा रिपीट होत आहे तर तो काय करेल? या हे रिडंडंट म्हणजे काय? परत येणे. आता 1 परत आला, इथे परत आला, म्हणजे तो रिडंडंट आहे ना.
सारखा सारखा येतं तर त्याला आपण एलिमिनेट करतो. म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड काय करतो, एलिमिनेट द रिडंडंट कोड अँड एक्सटेंड द यूज ऑफ एक्झिस्टिंग क्लासेस. एक्झिस्टिंग क्लासेस म्हणजे जे क्लासेस ऑलरेडी रेडी आहेत, जे क्लासेस ऑलरेडी एक्झिस्ट आहेत त्यांनाच यूज करायचं. नवीन क्लासेस जास्त बनवायचे नाही. आणि जे परत परत यूज होत आहे त्यांना काय करायचं, एलिमिनेट करायचं. ओके. आणि हा कशाचा यूज करतो, इनहेरिटन्सचा यूज करतो, म्हणजे पॅरेंट्सच्या प्रॉपर्टी चाइल्डला. ओके. हा झाला पहिला ॲडव्हान्टेजेस. Inheritance, eliminate the redundant code and extend the use of existing classes. Next one is the principle of data hiding help the programmer to build the secure program. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की ऑब्जेक्ट बेस्ड प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये डिस्कस केलं होतं की व्हॉट इज मीन बाय डेटा हायडिंग. डेटा हायडिंग म्हणजे काय, परत एकदा तुम्हाला एक्सप्लेन करते. डेटा हायडिंग म्हणजे काय की आपण एखादा आपल्या प्रोग्रामचा डेटा जो आहे तो एक्सटर्नल प्रोग्रामला यूज करता येणार नाही, किंवा एक्सटर्नल जो आहे तो आपला डेटा चोरू शकणार नाही. तो आपला प्रोग्राम जो आहे तो सिक्युअर राहण्यासाठी आपण एक कन्सेप्ट यूज करतो, डेटा हायडिंग. हायडिंग म्हणजे काय, हाईड करून ठेवणे, है ना. आता आपण जेव्हा कोणत्या वेबसाईट ओपन करतो किंवा काही ओपन करतो, एखादं सॉफ्टवेअर ओपन करतो, तर त्याच्यामध्ये कधी कधी काय असतं की आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत, है ना. आपल्याला त्यांचे कीवर्ड्स कळत नाहीत, आपल्याला त्यांचे पासवर्ड्स कळत नाहीत. तर त्यांचा तो डेटा काय असतो, सिक्युअर डेटा असतो. किंवा आपण जेव्हा लॉग इन करतो तर आपलं लॉग इन आय डी कोणाला दुसऱ्याला दिसतं का, आपलं लॉग इन आय डी पासवर्ड कोणाला दुसऱ्या माणसाला दिसत नाही. कारण तिथे कोणता कन्सेप्ट होतो, डेटा हायडिंगचा कन्सेप्ट असतो. म्हणजे हे एक एक्झाम्पल आहे, ॲज इट इज इथेच हा यूज होईल असं नाही, फक्त ही एक कन्सेप्ट, डेटा हायडिंगची कन्सेप्ट समजण्यासाठी मी तुम्हाला हे लॉग इन आय डी पासवर्डचं सांगते की आपण काय करतो, तो डेटा हाईड करतो, आपण पासवर्ड कोणाला सांगत नाही, है ना. म्हणजे आपला पासवर्ड आपण सिक्युअर ठेवतो. तर तीच पद्धत ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये यूज होते इन द कन्सेप्ट ऑफ डेटा हायडिंग. डेटा हायडिंग म्हणजे काय, आपला डेटा हाईड करून ठेवणे. आणि मग हा जो प्रिन्सिपल आहे डेटा हायडिंगचा, तो कोणाला हेल्प करतो, प्रोग्रामर्सला हेल्प करतो टू बिल्ड अ सिक्युअर प्रोग्राम. म्हणजे प्रोग्रामला सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्यासाठी आपण डेटा हायडिंग हा जो प्रिन्सिपल आहे हा ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये वापरतो. आणि हा एक खूप ॲडव्हान्टेजेस आहे. नेक्स्ट वन, इट इज पॉसिबल टू हॅव अ मल्टिपल इन्स्टन्स ऑफ ऑब्जेक्ट टू को एक्झिस्ट विदाउट एनी इंटरफरन्स. म्हणजे एका ऑब्जेक्टचे मल्टिपल इन्स्टन्स आपण ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये यूज करू शकतो. ओके. विदाउट एनी इंटरफरन्स म्हणजे कुठल्याही अडथळ्याशिवाय आपण एका ऑब्जेक्टचे मल्टिपल इन्स्टन्स यूज करू शकतो. दिस वन इज अगेन द ॲडव्हान्टेजेस ऑफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. नेक्स्ट वन, इट इज इझी टू पार्टिशन द वर्क दॅट इज अ प्रोजेक्ट बेस्ड ऑब्जेक्ट. म्हणजे आता एखादा मोठा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टला आपण डिव्हाइड करू शकतो. म्हणजे आता 6 जणांची टीम आहे, 6 जणांच्या टीमला एक प्रोजेक्ट करायचा आहे खूप मोठा, तर आपण 3-3च्या याच्यामध्ये पार्टिशनमध्ये ते वर्क डिव्हाइड करू शकतो. म्हणजे आपलं जे वर्क आहे ते आपण इझिली पार्टिशन करू शकतो. कारण याच्यामध्ये आपण काय करतो, ऑब्जेक्ट्स बनवतो, क्लासेस बनवतो, सेपरेट क्लासेस बनवतो. म्हणूनच आपण जेव्हा ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आणि प्रोसिजरल ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज पाहिली होती, तर तेव्हा आपण काय म्हटलं होतं की प्रोसिजरल ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये आपल्याला काय करावं लागतं, एक प्रोसिजर फंक्शन फॉलो करावं लागतं. त्याच प्रोसिजरनुसार आपल्याला तो प्रोजेक्ट बनवावा लागतो. परंतु ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये तसं नाही आहे. आपण कोणतीही गोष्ट आधी बनवू शकतो, कोणती गोष्ट नंतर बनवू शकतो. फ्लेक्झिबिलिटी ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग प्रोव्हाइड करतो. सो आपण जे आपलं वर्क आहे ते इझिली पार्टिशन करू शकतो की आपल्याला आधी हे वर्क बनवायचं आहे, हा मॉड्यूल बनवायचा आहे, नंतर हा मॉड्यूल बनवायचा आहे. आपण टीम्समध्ये डिवाइड करू शकतो आपलं वर्क. So this one is again advantages of object oriented programming. So it is easy to partition the work that is in project based work. Okay, so these are the 4 advantages of the object oriented programming. Next one is UPS systems can be easily upgrade from the small to large. म्हणजे UPS जी सिस्टीम आहे ती ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग सिस्टीम जी आहे ती आपण इझिली अपग्रेड करू शकतो. नेक्स्ट वन इज सॉफ्टवेअर कॉम्प्लेक्सिटी कॅन बी इझिली मॅनेज. म्हणजे याच्यामधली जी कॉम्प्लेक्सिटी आहे ती सुद्धा इझिली मॅनेज होते. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त काही करावं लागत नाही, ते मॅनेज इझिली होऊन जातं. नेक्स्ट आहे इट इज पॉसिबल टू मॅप ऑब्जेक्ट
it is possible to map the object in the problem domains to object in the program. ओके, म्हणजे इट इज पॉसिबल टू मॅप द ऑब्जेक्ट इन द प्रॉब्लेम डोमेन्स टू ऑब्जेक्ट इन द प्रोग्राम. म्हणजे जो आपला जो मेन प्रोजेक्ट आहे ना, आपला जो मेन प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट कशावर आहे, एखादा प्रॉब्लेम सॉल्व करण्यावर आपण तो प्रोजेक्ट बनवत आहे. म्हणजे तो काय करतो आहे, ज्या प्रॉब्लेमचं डोमेन आहे त्या प्रॉब्लेमच्या डोमेनला काय करतो, ऑब्जेक्टवर मॅप करतो. इट इज पॉसिबल टू मॅप द ऑब्जेक्ट, म्हणजे पर्टिक्युलर प्रॉब्लेमसाठी पर्टिक्युलर ऑब्जेक्ट बनवू शकतो आपण. याचा म्हणण्याचा अर्थ काय, पर्टिक्युलर प्रॉब्लेमसाठी पर्टिक्युलर प्रॉब्लेम डोमेनसाठी पर्टिक्युलर ऑब्जेक्ट बनवतो. म्हणजे सेपरेट प्रॉब्लेम डोमेनसाठी सेपरेट ऑब्जेक्ट आपण इथे बनवू शकतो. दिस वन इज अगेन ॲडव्हान्टेजेस. नेक्स्ट ॲडव्हान्टेजेस आहे इथे. पहिले आपण बघितलं कॉम्प्लेक्सिटी आपण इझिली प्रोव्हाइड करू शकतो आणि UP सिस्टीमला आपण इझिली अपग्रेडसुद्धा करू शकतो, हो ना. लास्ट पॉईंट आपण बघतोय की गुड मेसेज पासिंग टेक्निक फॉर कम्युनिकेशन बिटवीन द ऑब्जेक्ट. गुड मेसेज पासिंग टेक्निक फॉर द कम्युनिकेशन बिटवीन द ऑब्जेक्ट. म्हणजे दोन ऑब्जेक्ट आपण बनवले आहे, त्या दोन ऑब्जेक्टमध्ये कम्युनिकेशन परफॉर्म करण्यासाठी किंवा एकाचं माहिती दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण इथे गुड मेसेज पासिंग टेक्निक यूज करू. मेसेज पासिंग टेक्निक यूज करतो, म्हणजे एकाचा मेसेज दुसऱ्यापर्यंत पोहोचवणे, त्याला म्हणतो आपण मेसेज पासिंग टेक्निक. तर ही मेसेज पासिंग टेक्निक जी आहे ती आपण इफिशियंटली आणि चांगल्या पद्धतीने ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये यूज करू शकतो फॉर द कम्युनिकेशन बिटवीन द objects. Okay, so these are some advantages of the object oriented programming. Thank you so much for watching this video. Please share our channel and hit the bell icon so that you will get the notification of each and every uploaded important videos. And please join our Telegram group if you want to access our notes. If you want to access the IMP questions, please join our Telegram group. Okay, like this lecture. Thank you so much for watching this video. We will catch you in next video.